आणि लहान मुलांच्या आरोग्यासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे। कफ सिरप लहान मुलांसाठी धोकादायक आहे। मध्य प्रदेश, राजस्थान आणि तमिळनाडूत या कफ सिरपवर बंदी घालण्यात आली आहे। केंद्र सरकारने या संदर्भात आपत्कालीन बैठक बोलावली आहे। पोलिसांनी डॉक्टर प्रवीण सोनीला अटक केली। डॉक्टर सोनीवर विषारी सिरपचं प्रिस्क्रिप्शन दिल्याचा आरोप आहे। तर कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते। मध्य प्रदेशमध्ये या प्रकरणामुळे खळबळ उडाली। या प्रकरणी धिंदवाडा पोलिसांनी आरोपी डॉक्टर प्रवीण सोनीला अटक केली आहे।